Hello everyone, this one is lecture number 7 from electrochemistry topic. So, in the electrochemistry lecture number 7, we are going to study Nernst equation. आपणाला Nernst equation हा concept study करायचा आहे. Okay, so in the last lecture, we are already studied how we can find out the standard potential of cell. How we can find out standard potential of cell. So standard potential of cell is equal to standard potential of cathode minus स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ ॲनोड. बरोबर आहे का? पहा, सो ऑलरेडी आपण हे प्रूव्ह केलेलं आहे. स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल इज इक्वल टू स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ कॅथोड मायनस स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ ॲनोड. नाऊ इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी नर्स्ट इक्वेशन. आता हे पहा, हे नर्स्ट इक्वेशन स्टडी करणं का गरजेचं आहे? ओके, सो माय बेसिक क्वेश्चन, काय क्वेश्चन आहे पहा. Why it is necessary to study Nernst equation? Why it is necessary to study Nernst equation? Nernst equation स्टडी करणं काय इम्पॉर्टंट आहे? ओके, सपोज मी मार्केटमधून एक सेल आणलाय पहा. फॉर एक्झाम्पल मी मार्केटमधून एक ड्राय सेल आणलाय. फॉर एक्झाम्पल एव्हरीडे कंपनीचा सेल आहे. एव्हरीडे, ओके. आणि त्या एव्हरीडे कंपनीच्या सेलचं पोटेन्शियल, स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल हे इथं कंपनीनं सपोज प्रोव्हाइड केलंय 1.5 व्होल्ट. ओके, सो स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल इट इज 1.5 व्होल्ट. इट इज प्रोव्हाइडेड, हे प्रोव्हाइडेड पोटेन्शियल आहे, प्रोव्हाइडेड स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल बाय कंपनी. ओके, बट ॲक्च्युअल वर्किंगमध्ये पहा, वर्किंगमध्ये जर आपण त्या सेलचं पोटेन्शियल फाइंड आउट केलं सपोज, तर मला इथं ई सेल मिळालं. सपोज इट इज 1.45 व्होल्ट. मला जे पोटेन्शियल मिळालं ते पहा किती मिळालं. इट इज 1.45 व्होल्ट. मीन्स कंपनीनं स्टँडर्ड जे पोटेन्शियल प्रोव्हाइड केलं होतं ते किती होतं पहा. इट इज 1.5 व्होल्ट. But at the working level, at the ground level, when we check the potential of cell, आपण जेव्हा त्या सेलचं पोटेन्शियल चेक केलं तेव्हा ते किती मिळालं. 1.45 व्होल्ट. याचा अर्थ काय होतो, करस्पॉन्डिंग सेलचं वर्किंग करतानाचं पोटेन्शियल हे स्टँडर्ड पोटेन्शियलपेक्षा डिफरंट आहे. डिफरंट आहे म्हणजे ते नेहमी कसं असतं, लेसच असतं. आणि मग हे पोटेन्शियल जे लेस मिळालं पहा, ई सेल. वाय इट इज लेस, हे तुम्हाला लेस का मिळालं? स्टँडर्ड पोटेन्शियलच्या व्हॅल्यूपेक्षा लेस म्हणजेच ही व्हॅल्यू तुम्हाला लो का मिळाली? तर त्यासाठी काही रिझन्स आहेत. वर्किंग कंडिशनमध्ये स्टँडर्ड कंडिशन्स फॉलो होत नाहीत. बरोबर आहे. जेव्हा आपण वर्किंग करतो त्या सेलचं तेव्हा त्या सेलच्या स्टँडर्ड कंडिशन्स फॉलो होत नाहीत. बरोबर. स्टँडर्ड कंडिशन्स म्हणजे काय पहा, आपण ऑलरेडी स्टडी केलं होतं इन द प्रिव्हियस लेक्चर. स्टँडर्ड कंडिशन्स कोणत्या आहेत पहा. फर्स्ट कंडिशन, सॉलिड्स अँड लिक्विड्स शुड बी इन देअर प्युअर फॉर्म. ओके, जे सॉलिड्स आणि लिक्विड्स त्या सेलमध्ये आपण यूज करतोय ते कंपल्सरी कोणत्या फॉर्ममध्ये असले पाहिजे. दे मस्ट बी इन द प्युअर फॉर्म. देन वेन सोल्युशन्स आर इन्व्हॉल्ड, जर सोल्युशन इन्व्हॉल्व झाले असतील देअर कॉन्सन्ट्रेशन मस्ट बी 1 मोलार. बरोबर आहे. त्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन किती असायला पाहिजे? 1 मोलार. इफ सम गॅसेस आर इन्व्हॉल्ड देन देअर प्रेशर मस्ट बी 1 ॲटमॉस्फिअर. समजा काही गॅसेस इन्व्हॉल्व झाले असतील तर त्यांचं प्रेशर किती असायला पाहिजे? 1 ॲटमॉस्फिअर. अँड वर्किंग टेम्परेचर ऑफ द सेल इट मस्ट बी 25 डिग्री सेल्सिअस. ओके, सो दीज आर द स्टँडर्ड कंडिशन्स. या स्टँडर्ड कंडिशन्स आहेत. मग आपण जेव्हा त्या सेलचं वर्किंग करतोय तेव्हा या स्टँडर्ड कंडिशन्स फॉलो होतील का? नेव्हर पॉसिबल. केव्हाच पॉसिबल होणार नाही पहा. वाय इट इज नेव्हर पॉसिबल? कारण प्रत्येक वेळेला 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मेंटेन करणं पॉसिबल आहे का? नॉट पॉसिबल. ओके, टेम्परेचर चेंज झालं की कॉन्सन्ट्रेशन, इथं जे 1 मोलार कॉन्सन्ट्रेशन आहे, वेन टेम्परेचर चेंजेस कॉन्सन्ट्रेशन ऑल्सो चेंजेस. इथलं जे 1 मोलार कॉन्सन्ट्रेशन आहे ते पण चेंज होईल. बरोबर का पहा. नाऊ सो दिस वन इज द स्टँडर्ड कंडिशन्स. आणि मग या स्टँडर्ड कंडिशन्स फॉलो न झाल्यामुळं इथं सेलचं पोटेन्शियल आपल्याला काय मिळालं? लो मिळालं. मग हे जे सेलचं पोटेन्शियल लो मिळालं पहा, हे ई सेल कॅल्क्युलेट करण्यासाठी नर्सनं काय केलं पहा, इक्वेशन डिराईव्ह केलं. हे ई सेल कॅल्क्युलेट करण्यासाठी नर्सनं काय केलं पहा, नर्स्ट डिराईव्ह इक्वेशन
टू कॅल्क्युलेट द पोटेन्शियल ऑफ सेल. कशासाठी इक्वेशन डिराईव्ह केले पहा? टू कॅल्क्युलेट द पोटेन्शियल ऑफ सेल. आता हे जे इक्वेशन आहे नस्ट इक्वेशन विच इज डिराइव्ड बाय नस्ट टू कॅल्क्युलेट द पोटेन्शियल ऑफ सेल, सेलचं पोटेन्शियल कॅल्क्युलेट करण्यासाठी हे इक्वेशन आपणाला डिराईव्ह नाही करायचं, हे ऑलरेडी नस्टनं डिराईव्ह केलं आणि हे आपल्या सिलेबसमध्ये काय केलं पहा? ऑलरेडी प्रोव्हाइड केलेलं आहे. अँड देअरफोर आता फक्त नस्टनं डिराईव्ह केलेलं इक्वेशन फक्त आपल्याला काय करायचं आहे? यूज करायचं आहे किंवा सिम्प्लिफाय करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे? यूज करायचं आहे किंवा सिम्प्लिफाय करायचं आहे. ओके, सो दिस वन इज द रिझन वाय इट इज नेसेसरी टू स्टडी नस्ट इक्वेशन. नस्ट इक्वेशन हे का स्टडी करायचं आहे हे आपल्याला इथं समजलं. ओके, सो नाउ वी आर गोइंग टू स्टडी नस्ट इक्वेशन. Now see, this one is the Nernst equation. हे Nernst equation आहे पहा. ओके, सो दिस वन इज द फॉर्म्युला फॉर Nernst इक्वेशन. हा फॉर्म्युला तुम्हाला डिराईव्ह करायचा आहे का? नाही डिराईव्ह करायचा. हा फॉर्म्युला फक्त तुम्हाला काय करायचा आहे? यूज करायचा आहे. रिमेंबर, हा फॉर्म्युला फक्त यूज करायचा आहे, डिराईव्ह करायचा नाही. ऑलरेडी डिराईव्ड फॉर्म्युला आपल्या सिलेबसमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, सो अकॉर्डिंग टू नस्ट, नस्ट काय म्हणतो पहा? अकॉर्डिंग टू नस्ट, मी इथं फॉर्म्युला मेन्शन करतो पहा पुन्हा एक वेळा. ई सेल, E cell. Okay, E cell is equal to standard potential of cell E0 cell minus 2.303 RT upon NF into log to the base 10 of concentration of product upon concentration of reactant. ऑलरेडी पहा इथं मी जो फॉर्म्युला मेन्शन केला हा फॉर्म्युला ऑलरेडी इथं आपण प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, मग आता इथं व्हॉट इज मीन बाय दिस ई? ई मीन्स ई सेल अँड व्हॉट इज मीन बाय ई झिरो? ई झिरो मीन्स ई झिरो सेल. ओके, मग ह्या ई सेल म्हणजे काय असतो पहा? वर्किंग कंडिशनमध्ये, वर्किंग कंडिशनमध्ये तुम्हाला त्या करस्पॉन्डिंग सेलचं पोटेन्शियल काय मिळालं? सो दिस वन इज द पोटेन्शियल ऑफ सेल. हे मिळालं पोटेन्शियल ऑफ सेल, बरोबर आहे. ई झिरो सेल म्हणजे काय असणार आहे पहा? व्हॉट इज मीन बाय ई झिरो सेल? इट इज अ स्टँडर्ड पोटेन्शियल. इट इज अ स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल. इट इज अ स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल. ओके, सो वर्किंग कंडिशनमध्ये त्या सेलचं पोटेन्शियल हे स्टँडर्ड पोटेन्शियलपेक्षा, स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेलपेक्षा नेहमी कसं मिळतं? डिफरंट मिळत असतं. ओके, ते आपण इथं फाइंड आउट करतोय. सो व्हॉट इज ई सेल? ई सेल मीन्स पोटेन्शियल ऑफ सेल. व्हॉट इज ई झिरो सेल? इट इज अ स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल. ओके, नाउ हियर इज एन. आता हा एन म्हणजे काय पहा? हियर इज एन. एन मीन्स नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स युज्ड इन द रिॲक्शन. त्या करस्पॉन्डिंग सेल रिॲक्शनमध्ये जे काही नेट सेल रिॲक्शन आहे त्या नेट सेल रिॲक्शनमध्ये नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्व्हॉल्ड दॅट इज एन. आपण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा एक दोन एक्झाम्पल सॉल्व्ह करेन तेव्हा तुम्हाला हे आणखी परफेक्ट समजेल. ओके, नाउ एफ. व्हॉट इज मीन बाय एफ? एफ इज अ फॅरेडेज कॉन्स्टंट. एफ हा फॅरेडेज कॉन्स्टंट आहे पहा. त्याची व्हॅल्यू काय पहा? इट इज 96,500 कुलम पर मोल. हाऊ मच? ही व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवावी लागणार आहे पहा. इट इज 96,500 कुलम पर मोल. ओके, देन आर. व्हॉट इज आर? आर इज द कॉन्स्टंट. इट इज अ गॅस कॉन्स्टंट. त्याची व्हॅल्यू काय असते पहा? 8.314 जूल पर केल्विन पर मोल. ही व्हॅल्यू पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, बेसिक आहे. 11th मध्ये पण या व्हॅल्यूज आपण पाहिलेत. ओके, अँड फायनली व्हॉट इज टी? टी इज द टेम्परेचर इन केल्विन. द सेल विच वर्क्स ॲट अ पर्टिक्युलर टेम्परेचर, तो सेल ज्या टेम्परेचरला वर्क करतोय दॅट इज अ टेम्परेचर इन केल्विन. अँड फायनली दिस वन इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स अँड दिस वन इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. ओके, सो दीज आर द टर्म्स इन्व्हॉल्ड इन द नस्ट इक्वेशन. आता हे इक्वेशन कसं यूज करायचं, हे इक्वेशन कसं सिम्प्लिफाय करायचं, हे इक्वेशन कसं इम्प्लिमेंट करायचं ते आपण स्टडी करणार आहे. ओके, सो वाय इट इज नेसेसरी टू स्टडी नस्ट इक्वेशन? बिकॉज नस्ट इक्वेशन इज यूज टू कॅल्क्युलेट पोटेन्शियल ऑफ सेल. त्या सेलचं वर्किंग कंडिशनमध्ये पोटेन्शियल काय मिळेल हे आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर नस्ट इक्वेशनची मदत घ्यावी लागते.
ओके. तुम्ही मार्केटमधून जेव्हा एखादा सेल परचेस करता, खरेदी करता, तेव्हा त्या सेलवरती जे पोटेन्शियल प्रोव्हाइड केलेलं असतं ते पोटेन्शियल कोणतं असतं पहा. मार्केटमधून जेव्हा तुम्ही सेल खरेदी केलेला असता त्या सेलवरती मेन्शन केलेलं पोटेन्शियल हे स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल असतं. इट इज अ स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल, बरोबर आहे. बट ऍक्च्युअल वर्किंगमध्ये जे पोटेन्शियल आपल्याला मिळतं ते पोटेन्शियल कोणतं असतं पहा. इट इज अ पोटेन्शियल ऑफ सेल अँड दीज पोटेन्शियल व्हॅल्यूज आर डिफरंट. या पोटेन्शियलच्या व्हॅल्यूमध्ये काय असतो, डिफरन्स असतो. नाव आता इथं सपोज 25 डिग्री सेल्सिअस ही कंडिशन सपोज मेंटेन झाली आहे. ओके, कोणती कंडिशन मेंटेन झाली आहे? 25 डिग्री सेल्सिअस. 25 डिग्री सेल्सिअस म्हणजे केल्विनमध्ये काय झालं पहा. इट इज अ 298 केल्विन. इट इज अ 298 केल्विन. तर इथं पहा, इथं मी हायलाईट करतो पहा. हा जो हायलाईट केलेला फॅक्टर आहे पहा कोणता, 2.303 इंटू आर टी अपॉन एन एफ. 2.303 इंटू आर टी अपॉन एन एफ. हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर आपण काय करूया, कॅल्क्युलेट करूया. ऍक्च्युली याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये हा एन इन्व्हॉल्व नाही होत. हा एन इन्व्हॉल्व होत नाही, कारण एनची व्हॅल्यू कशी असू शकते, एनची व्हॅल्यू डिफरंट असू शकते, बरोबर आहे. सो हा जो फॅक्टर आहे मी पुन्हा एक वेळा एक्सप्लेन करतो पहा कोणता. ॲट 25 डिग्री सेल्सिअस हा 2.303 आर टी अपॉन एन एफ. ओके, सो पहा 2.303 ही व्हॅल्यू फिक्स आहे. आरची व्हॅल्यू पहा 8.314 ही पण फिक्स आहे. टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअस म्हणजे केल्विनमध्ये काय असणार आहे, 298, हे पण फिक्स आहे. अपॉन एफ. एफ मीन्स फॅराडेज कॉन्स्टंट. फॅराडेज कॉन्स्टंट किती असतो, 96,500, हे पण फिक्स आहे. मग जर समजा टेम्परेचर फिक्स असेल, इफ टेम्परेचर इज फिक्स ॲट 25 डिग्री सेल्सिअस, तर प्रत्येक वेळेला हे कॅल्क्युलेशन करत बसण्याची आवश्यकता आहे का? प्रत्येक वेळेला एवढं कॅल्क्युलेशन पुन्हा हेवी कॅल्क्युलेशन पुन्हा पुन्हा रिपीट करण्याची आवश्यकता आहे का? नाही. तर हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर जी व्हॅल्यू मिळते ती व्हॅल्यू किती असते पहा. इट इज 0.0592. इट इज 0.0592. पहा मी इथं मेन्शन केली. दिस व्हॅल्यू इज 0.0592. ही व्हॅल्यू आपण काय करूया, या फॉर्म्युल्यामध्ये या 2.303 आर टी अपॉन एफच्या ऐवजी आपण ही व्हॅल्यू काय करतोय, रिप्लेस करतोय. सो वी आर गोइंग टू रिप्लेस the value of 2.303 RT upon F by 0.0592 and therefore finally we have the formula. आपल्याला फॉर्म्युला कसं मिळाला पहा. E cell is equal to E0 cell or it is also called as a E naught cell. E naught cell म्हणजे काय, स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल मायनस 0.0592 upon N into log to the base 10 of concentration of product upon concentration of reactant. आता हाच फॉर्म्युला मी पुन्हा एक वेळा इथं रिपीट करतो पहा काय फॉर्म्युला मिळाला. सो ई सेल मीन्स पोटेन्शियल ऑफ सेल इज इक्वल टू इनॉड सेल मीन्स स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल मायनस 0.0592 upon n. So what is meant by n? Number of moles of electrons involved in the net cell reaction into log to the base 10 of concentration of products upon concentration of reactants. So this one is the Nernst equation at 25 डिग्री सेल्सिअस. हे नर्स्ट इक्वेशन आहे 25 डिग्री सेल्सिअसला आहे. आणि याच्या अगोदर जे आपण पाहिलं हे नर्स्ट इक्वेशन पहा. ॲट एनी टेम्परेचर अदर दॅन 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असेल तर तुम्हाला हा यूज करावा लागेल. अँड ॲट 25 डिग्री सेल्सिअस तुम्हाला काय यूज करावं लागेल पहा, हे यूज करावं लागेल. गॉट इट. ओके. आता इथं हा जो डॅनियल सेल आहे, या डॅनियल सेलसाठी आपण नर्स्ट इक्वेशन इम्प्लिमेंट करूया फॉर दिस डॅनियल सेल. आता या डॅनियल सेलसाठी आपण पहा नेट सेल रिॲक्शन फाइंड आउट करूया. नेट सेल रिॲक्शन फर्स्ट. मी नेट सेल रिॲक्शन कशी फाइंड आउट करतो पहा. दिस वन इज द सेल रिप्रेझेंटेशन ऑफ डॅनियल सेल. मी तुम्हाला ऑलरेडी एक टेक्निक सांगितलं होतं पहा, कोणतं, LOAN. LOAN दॅट इज लोन. लोन म्हणजे काय पहा, AL. AL म्हणजे काय, AL पहा मी ॲरो कसं केलं पहा. AL मीन्स एनोड इज टुवर्ड्स लेफ्ट हँड साइड. AL एनोड टुवर्ड्स लेफ्ट. देन AO
एओ म्हणजे काय? एओ मीन्स एनोड, ॲट एनोड ऑक्सिडेशन रिॲक्शन टेक्स प्लेस, एओ, बरोबर आहे. देन एन मीन्स व्हॉट? एन मीन्स ॲट एनोड, एनोड इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड, बरोबर आहे. मग इथं मी काय करतो पहा, सेल रिॲक्शन्स मेन्शन करतो अगोदर, सेल रिॲक्शन. ओके, मी थोडंसं डीपमध्ये एक्सप्लेन करतोय पहा. सो फर्स्ट रिॲक्शन टेकिंग प्लेस ॲट एनोड, बरोबर आहे. देन आपण काय फाइंड आउट करतो, रिॲक्शन टेकिंग प्लेस ॲट कॅथोड, बरोबर आहे. देन आपण काय फाइंड आउट करणार, नेट सेल रिॲक्शन. मी तुम्हाला डायरेक्ट टेक्निक पण सांगणारच आहे पहा, नेट सेल रिॲक्शन कशा प्रकारे मेन्शन करायची. ओके, पण आपण सुरुवातीला स्टेप बाय स्टेप जाऊया. ओके, सो इन केस ऑफ डॅनियल सेल, विच वन इज एनोड? झिंक इज टुवर्ड्स लेफ्ट साइड, तो लेफ्ट साइडला आहे, मीन्स इट इज अ एनोड. मग एनोडला कोणती रिॲक्शन व्हायला पाहिजे पहा, ॲट एनोड ऑक्सिडेशन रिॲक्शन टेक्स प्लेस, ॲट एनोड ऑक्सिडेशन रिॲक्शन टेक्स प्लेस. तुम्ही इथं काय करा, लेफ्ट टू राईट मूव्ह व्हा, लेफ्ट टू राईट पहा. लेफ्ट टू राईट मूव्ह झाल्यानंतर तुमच्या काय लक्षात येईल पहा, झिंक इलेक्ट्रोड it gets converted into Zn2 plus ion. Zinc electrode it gets converted into Zn2 plus ion. मग हे कन्वर्जन केव्हा पॉसिबल आहे? When zinc electrode it loses 2 electron. The process of loss of electron is called as oxidation. This process is called as oxidation. Okay. Now which electrode is cathode? पहा, एनोडची रिएक्शन कंप्लीट झाली. नाव कॉपर इज टुवर्ड्स राईट साइड, कॉपर इज टुवर्ड्स राईट साइड. आपण काय टेक्निक डिस्कस केलं होतं पहा, सीआर. सीआर म्हणजे पहा, ॲट कॅथोड विच रिॲक्शन टेक्स प्लेस, ॲट कॅथोड रिडक्शन रिॲक्शन टेक्स प्लेस, बरोबर आहे. अँड सीआर मीन्स कॅथोड इज टुवर्ड्स विच साइड, कॅथोड इज टुवर्ड्स राईट हँड साइड. येतं लक्षामध्ये. मग कॅथोडला कोणती रिॲक्शन व्हायला पाहिजे, रिडक्शन. पुन्हा लेफ्ट टू राईट सिक्वेन्स फॉलो करा पहा, लेफ्ट टू राईट. आता या सिक्वेन्स प्रमाणे जर फॉलो केलं तुम्ही तर इथं कॉपर प्लस टू आयन, कॉपर प्लस टू आयन इट गेट्स कन्वर्टेड इंटू, कशामध्ये कन्वर्जन झालं, इनटू कॉपर सॉलिड, बरोबर आहे. पाहता इथं कॉपर प्लस टू आयनची ऑक्सिडेशन स्टेट आहे प्लस टू आणि कॉपरची ऑक्सिडेशन स्टेट आहे 0. म्हणजे इथं काय करावं लागेल, टू कन्वर्ट कॉपर प्लस टू आयन्स इंटू कॉपर, 2 इलेक्ट्रॉन्स गेन करावे लागतील, 2 इलेक्ट्रॉन्स गेन करावे लागतील. सो देअरफॉर कॉपर प्लस टू आयन गेन्स 2 इलेक्ट्रॉन टू फॉर्म न्यूट्रल कॉपर. द प्रोसेस ऑफ गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज रिडक्शन. द प्रोसेस ऑफ गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज रिडक्शन. ओके, आता आपल्याला फाइंड आउट करायचे नेट सेल रिॲक्शन. नेट सेल रिॲक्शन फाइंड आउट करताना आपण काय करतो पहा, क्रॉस कम्पेअर करतो, क्रॉस कम्पेअर, बरोबर आहे. फर्स्ट रिॲक्शनची रिॲक्टंट साईड पहा, मी हायलाइट केले पहा, फर्स्ट रिॲक्शनची रिॲक्टंट साईड आणि सेकंड रिॲक्शनची प्रोडक्ट साईड. ओके, यामध्ये जर काही कॉमन असेल तर ते आपण काय करतो, कॅन्सल करतो. आहे का काही कॉमन पहा, येस, इथं काहीच कॉमन नाही आहे पहा. ओके, देन त्यानंतर फर्स्ट रिॲक्शनची प्रोडक्ट साईड पहा, मी ग्रीन कलरनं हायलाइट करतो पहा, ग्रीन कलरनं फर्स्ट रिॲक्शनची प्रोडक्ट साईड. ओके, अँड सेकंड रिॲक्शनची रिॲक्टंट साईड क्रॉस कम्पेअर करतोय पहा, फर्स्ट रिॲक्शनची प्रोडक्ट साईड आणि सेकंड रिॲक्शनची रिॲक्टंट साईड, याच्यामध्ये आपण क्रॉस कम्पेअर करणार. ओके, आहे काही कॉमन पहा, आणि जर कॉमन असेल तर आपण ते काय करणार, कॅन्सल करणार. येस, काय कॉमन आहे पहा, 2 इलेक्ट्रॉन्स आर कॉमन. मग हे 2 इलेक्ट्रॉन जे कॉमन आहेत हे काय होतील पहा, दे गेट्स कॅन्सल, ते कॅन्सल होतील. सो 2 इलेक्ट्रॉन कॉमन आहेत, कॅन्सल झाले. ओके, आता राहिलेल्या स्पेसिस काय करा, राहिलेले स्पेसिस ऍड करून घेऊया. ओके, सो वी क्रॉस कम्पेअर द रिॲक्शन टेकिंग प्लेस ॲट एनोड अँड रिॲक्शन टेकिंग प्लेस ॲट कॅथोड, अँड बाय क्रॉस कम्पेअरिंग वी कॅन्सल द कॉमन फॅक्टर. 2 इलेक्ट्रॉन कॅन्सल झाले, म्हणजे इथं एन ची व्हॅल्यू मिळाली 2. पहा, नस्ट इक्वेशन मध्ये जी टर्म होती पहा एन. ओके, नाव चेक हिअर पहा, इथं एन ही जी व्हॅल्यू आहे एन, एन मीन्स नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्व्हॉल्ड, बरोबर आहे का. इथं जी एन ची व्हॅल्यू आहे ही एन ची व्हॅल्यू तुम्ही कशी कॅल्क्युलेट केली पहा, इथं कॅन्सल झालेले जे इलेक्ट्रॉन्स आहेत, नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स, दोज गेट्स कॅन्सल्ड. सो देअरफॉर एन इज इक्वल टू 2. आता तुम्हाला इथं नेट सेल रिॲक्शन कशी मिळेल पहा, रिॲक्टंट साईड आपण सुरुवातीला ऍड करूया. सो फर्स्ट काय आहे पहा, झिंक सॉलिड
प्लस, ओके, सेकंड रिॲक्शन मध्ये रिॲक्टंट साईडला काय आहे पहा, कॉपर प्लस 2 आयन ॲक्वियस, इट गिव्स, ओके. देन तुम्हाला इथं काय मिळेल पहा, प्रोडक्ट साईडचे स्पेसिस आपण ऍड करूया. रिॲक्टंट साईडचे स्पेसिस ऍड करून झाल्या, बरोबर आहे. आता प्रोडक्ट साईडचे स्पेसिस ऍड करूया. प्रोडक्ट साईडला पहा कोणती स्पेसिस आहे, Zn2 प्लस आयन, ओके. Zn2 plus ion aqueous and then copper solid. Okay, so this one is the net cell reaction. ही तुम्हाला मिळाली पहा net cell reaction. या रिॲक्शनला इथं बॉक्स यूज करतो. दिस वन इज द नेट सेल रिॲक्शन. आता ही नेट सेल रिॲक्शन तुमची प्रॅक्टिस झाली, तुम्ही डायरेक्टली पण फाइंड आउट करू शकता प्रॅक्टिस झाल्यानंतर. आता पहा मी डायरेक्टली कशी फाइंड आउट करतो नेट सेल रिॲक्शन. ओके, पाहता इथं. ओके, नाउ सी, सिंगल व्हर्टिकल लाईन जी आहे पहा इथं, सिंगल व्हर्टिकल लाईन, ही सिंगल व्हर्टिकल लाईन म्हणजे आपण रिॲक्शन एरो कन्सिडर करूया. काय कन्सिडर करूया, रिॲक्शन एरो म्हणजे काय, सिंगल व्हर्टिकल लाईन. ओके, आता इथं पहा लेफ्ट टू राईट हा सिक्वेन्स फॉलो करा. कोणता सिक्वेन्स फॉलो करायचा, लेफ्ट टू राईट. मग पहा झिंकचं कन्व्हर्जन कशामध्ये झालंय, Zn2 प्लस आयन मध्ये, बरोबर. मग या सिंगल व्हर्टिकल लाईनच्या लेफ्ट साईडला झिंक आहे, म्हणून मी काय करतो, रिॲक्शन एरोच्या लेफ्ट साईडला मी झिंक प्लेस करतो, रिॲक्शन एरोच्या लेफ्ट साईडला. आणि सिंगल व्हर्टिकल लाईन म्हणजे आपण रिॲक्शन एरो कन्सिडर केलाय. सिंगल व्हर्टिकल लाईनच्या राईट साईडला Zn2 प्लस आयन आहे, बरोबर. म्हणून मी रिॲक्शन एरोच्या राईट साईडला मी काय प्लेस करतो, Zn2 प्लस आयन प्लेस करतो. कन्सेप्ट लक्षात आलं का पहा. ओके, सो दिस वन इज अबाउट एनोड. हे झालं एनोड. आता एनोड कंप्लीट झाला पहा. ओके, नाउ अबाउट कॅथोड. आता पहा इथं सिंगल व्हर्टिकल लाईन म्हणजे आपण काय कन्सिडर केलंय, रिॲक्शन एरो. सिंगल व्हर्टिकल लाईनच्या लेफ्ट साईडला कोणता आयन आहे पहा, कॉपर प्लस 2 आयन, बरोबर आहे. सो कॉपर प्लस 2 आयन ॲक्वियस. सिंगल व्हर्टिकल लाईनच्या जो लेफ्ट साईडला आहे तो रिॲक्शन एरोच्या लेफ्ट साईडला, आणि सिंगल व्हर्टिकल लाईनच्या राईट साईडला जो आहे तो रिॲक्शन एरोच्या राईट साईडला, बरोबर. मग सिंगल व्हर्टिकल लाईनच्या राईट साईडला कोणता आहे, कॉपर. सो मी रिॲक्शन एरोच्या राईट साईडला मेन्शन केला कॉपर. कन्सेप्ट लक्षात आला का पहा. सो दिस वन इज द सिंपल टेक्निक टू राईट डाऊन नेट सेल रिॲक्शन. आता या केसमध्ये तुम्हाला नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स किती मिळाले होते पहा, नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स मिळाले होते 2. ओके, आता इथं आपण काय करूया, नस्ट इक्वेशन यूज करूया. आपलं मेन टार्गेट काय आहे, यूज नस्ट इक्वेशन. सो काय फॉर्म्युला पहा, ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल म्हणजे काय, स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल मायनस 2.303 RT अपॉन NF into log to the base 10 of concentrations of products अपॉन कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ रिॲक्टन्स, बरोबर आहे. आता इथे एन ची व्हॅल्यू काय मिळाली पहा, एन ची व्हॅल्यू मिळाली 2. प्रोडक्ट कोणते कोणते आहेत, Zn2 प्लस आयन अँड कॉपर सॉलिड, दीज आर द प्रोडक्ट्स. रिॲक्टंट कोणते कोणते आहेत, झिंक सॉलिड अँड कॉपर 2 प्लस आयन, दीज आर द रिॲक्टंट्स. हे आपण इथे काय करूया, फिलअप करून घेऊया. सो ई सेल मीन्स पोटेन्शियल ऑफ सेल इज इक्वल टू ई नॉट सेल means standard potential of cell minus 2.303 RT upon F. आता मी पहा इथं इंकचा कलर चेंज करतोय, इथं मी एन ची व्हॅल्यू मेन्शन करतोय. एन ची व्हॅल्यू किती आहे, 2. ओके, 2. रिमेंबर मी तुमचं लक्ष देण्यासाठी असं मेन्शन केलंय, 2 into log to the base 10. ओके, log to the base 10. ओके, कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. आता पहा कोणता प्रोडक्ट आहे पहा, Zn2 प्लस आयन अँड कॉपर सॉलिड, दीज आर द प्रोडक्ट. मग मी इथं मेन्शन करतो पहा, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मेन्शन केलं म्हणजे काय झालं, कॉन्सन्ट्रेशन. सो Zn2 प्लस आयनला मी स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मेन्शन केलं म्हणजेच काय झालं पहा, हे कॉन्सन्ट्रेशन ऑफ Zn2 प्लस आयन इनटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर. कॉन्सन्ट्रेशन ऑफ Zn2 प्लस आयन into concentration of copper upon, okay, upon concentration of reactant. कोणते कोणते रिॲक्टंट आहेत, झिंक सॉलिड. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ झिंक, ओके, कॉन्सन्ट्रेशन ऑफ झिंक सॉलिड
इंटू सेकंड रिएक्टंट कोणता आहे पहा, कॉपर प्लस 2 आयन, कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर प्लस 2 आयन. सो इन दिस वे वी कॅन इम्प्लिमेंट नस्ट इक्वेशन. या प्रकारे आपण काय करू शकतो, नस्ट इक्वेशन इम्प्लिमेंट करू शकतो. नाउ वन मोर थिंग पहा, एखादा इलेक्ट्रोड प्युअर असेल, इफ प्युअर इलेक्ट्रोड ओके इन ग्राउंड स्टेट, प्युअर इलेक्ट्रोड इन ग्राउंड स्टेट, इन सॉलिड स्टेट और गॅसियस स्टेट, कोणत्याही स्टेटमध्ये असू द्या, पण तो प्युअर फॉर्ममध्ये असायला पाहिजे. प्युअर इलेक्ट्रोड, फॉर एक्झाम्पल कॉन्सन्ट्रेशन ऑफ झिंक इलेक्ट्रोड, बरोबर आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर इलेक्ट्रोड, असे जर प्युअर इलेक्ट्रोड असतील पहा, इन इट्स ग्राउंड स्टेट म्हणजे ऑक्सिडेशन स्टेटमध्ये नको आहेत, इथं त्यांची ऑक्सिडेशन स्टेट काय असायला पाहिजे, न्यूट्रल असायला पाहिजे, न्यूट्रल. अशा केसमध्ये त्यांचं कॉन्सन्ट्रेशन काय असतं पहा, देअर कॉन्सन्ट्रेशन इज 1. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन काय असतं, 1 असतं. म्हणजे इथं पहा, कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर पहा, याची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, 0 आहे पहा, 0. अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ झिंक याची व्हॅल्यू काय मिळायला पाहिजे, 1 मिळायला पाहिजे, 1. बरोबर आहे. ओके, सो तुम्हाला इथं नस्ट इक्वेशन कशा प्रकारे मिळेल पहा. मग नस्ट इक्वेशन, ओके, सो फायनली नस्ट इक्वेशन ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल मायनस 2.303 RT अपॉन 2F इंटू लॉग टू द बेस 10. ओके, नाव सी, इथं कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर किती मिळालं, 1 मिळालं, 1. बरोबर आहे. म्हणजे इथे काय शिल्लक राहिलं पहा, न्यूमरेटरला कॉन्सन्ट्रेशन ऑफ Zn2 प्लस आयन. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ Zn2 प्लस आयन, ओके, कॉन्सन्ट्रेशन ऑफ Zn2 प्लस आयन, ओके, अपॉन डिनॉमिनेटरला काय पहा, डिनॉमिनेटरला इथं पहा कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्युअर झिंक 1 मिळाला, म्हणजे काय शिल्लक राहिला, कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर 2 प्लस आयन. ओके, सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉपर प्लस 2 आयन. कन्सेप्ट लक्षात आलं का पहा. सो दिस वन इज द नस्ट इक्वेशन टू फाइंड आउट द पोटेन्शियल ऑफ सेल. या प्रकारे आपण काय करू शकतो, करस्पॉन्डिंग सेलचं पोटेन्शियल फाइंड आउट करू शकतो. ओके, हा डॅनियल सेल एक्सप्लेन करून झाला. आता सपोज हा कन्सेप्ट कंप्लीट झाला पहा. सपोज रिॲक्शन या फॉर्ममध्ये पहा, A moles of A combines with B moles of B to form the C moles of C and D moles of D. या फॉर्ममध्ये जर रिॲक्शन असेल तर कॉन्सन्ट्रेशन कसं फाइंड आउट करायचं असतं पहा. हे पहा, कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स या केसमध्ये कशा प्रकारे फाइंड आउट करायचं ते आता मी ते एक्सप्लेन करतोय. ठीक आहे. सो इथं पहा आता, सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स इज इक्वल टू, आता पहा या रिॲक्शनमध्ये प्रोडक्ट कोणते कोणते आहेत पहा, C मोल्स ऑफ C अँड D मोल्स ऑफ D, दीज आर द प्रोडक्ट्स. बरोबर आहे. मग फर्स्ट प्रोडक्ट कोणता आहे, C. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ C, ओके, त्याचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत, स्मॉल c, सो रेश टू स्मॉल c इनटू कॉन्सन्ट्रेशन, पहा इथं इनटू आहे, प्रोडक्ट आहे, इनटू सेकंड प्रोडक्ट कोणता आहे, सेकंड प्रोडक्ट कॅपिटल D, कॉन्सन्ट्रेशन ऑफ D रेश टू त्याचे नंबर ऑफ मोल किती आहेत पहा, नंबर ऑफ मोल्स स्मॉल d, ओके, अपॉन, ओके, अपॉन. आता इथं पहा रिॲक्टंट्स कोणते कोणते रिॲक्टंट्स आहेत, A moles of A and B moles of B. So which one is the first reactant? First reactant कोणता आहे, कॅपिटल A. So concentration of A raised to small a. बरोबर. Why raised to small a? कारण A या रिॲक्टंटचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत, स्मॉल a आहेत, इनटू, ओके, इनटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सेकंड रिॲक्टंट पहा कोणता आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सेकंड रिॲक्टंट B आहे, रेश टू त्याचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत, त्याचे नंबर ऑफ मोल्स आहेत स्मॉल b रेश टू b. इन दिस वे या प्रकारे तुम्ही फाइंड आउट करू शकता कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. पहा हेच इथं आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, नाऊ आता आपण काय करूया पहा, फर्स्ट रिॲक्शनसाठी नस्ट इक्वेशन सॉल्व्ह करूया. फर्स्ट रिॲक्शनसाठी
ओके. आता इथं नेट सेल रिॲक्शन तर प्रोव्हाइड केलेलीच आहे, बरोबर आहे. नेट सेल रिॲक्शन इथं प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला इथं काय फाइंड आउट करायचंय पहा, नेट सेल रिॲक्शन फाइंड आउट करायचे. नेट सेल रिॲक्शन, बरोबर आहे. नेट सेल रिॲक्शन ऑलरेडी प्रोव्हाइड केली आहे. तुम्हाला नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स फाइंड आउट करायचे. नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन. मग तुम्ही रफली नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन कसे फाइंड आउट करू शकता पहा. रफली क्रोमियमचं कन्व्हर्जन कशामध्ये झालंय पहा, क्रोमियम 3+ मध्ये. सो क्रोमियम गेट्स कन्वर्टेड इंटू क्रोमियम +3. मग हे कन्व्हर्जन केव्हा पॉसिबल आहे, बाय लॉस ऑफ 3 इलेक्ट्रॉन, बरोबर आहे. आणि इथं Fe3+चं कन्व्हर्जन 3Fe2+ मध्ये झालंय. सो 3Fe+3 त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये झालंय पहा, 3Fe+2 मध्ये झालंय. मग हे कन्व्हर्जन केव्हा पॉसिबल आहे पहा, 3 इंटू +3 पहा, इथला चार्ज पहा किती आहे Fe3+चा, 3 इंटू +3 +9, 3 इंटू +2 +6, बरोबर आहे. म्हणजे इथं किती इलेक्ट्रॉन गेन करावे लागतील, 3 इलेक्ट्रॉन गेन करावे लागतील. सो इट गेन्स 3 इलेक्ट्रॉन. आणि मग 3 इलेक्ट्रॉन गेन केल्यानंतर 3 इलेक्ट्रॉनचा चार्ज काय असतो, -3. हे +9 -3 तुम्हाला काय मिळेल, +6 मिळेल. म्हणजे तुम्हाला इथं 3 इलेक्ट्रॉन कॉमन काय मिळाले, कॅन्सल होईल. म्हणजे इथं n ची व्हॅल्यू किती मिळाली, n ची व्हॅल्यू मिळाली 3. हे तुम्ही रफ मध्ये पण कॅल्क्युलेट करू शकता, बरोबर आहे. सो मी इथं डायरेक्ट मेन्शन करतो पहा, n ची व्हॅल्यू मिळाली 3, बरोबर. आता आपण नस्ट इक्वेशन सॉल्व्ह करूया. राईट नस्ट इक्वेशन, बरोबर. मग पहा नस्ट इक्वेशन कसं मिळेल, ई सेल पोटेन्शियल ऑफ सेल इज इक्वल टू ई नॉट सेल, ओके, मायनस 2.303 RT अपॉन n ची व्हॅल्यू काय मिळेल पहा, n ची व्हॅल्यू मिळेल 3 इंटू F इंटू लॉग ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट, बरोबर. आता समजा हा 25 डिग्री सेल्सिअसला वर्क करतोय, 25 डिग्री सेल्सिअस. तर मग हा जो 2.303 RT अपॉन F जो आहे, 2.303 RT अपॉन F, याची व्हॅल्यू काय मिळेल पहा, याची व्हॅल्यू काय मिळेल पहा. आठवतंय का पहा, आपण पाहिला ऑलरेडी कन्सेप्ट. पहा मी पुन्हा एक वेळा त्या स्लाइड वरती घेऊन जातो. काय व्हॅल्यू आहे पहा ती, इट इज 0.0592. इट इज 0.0592, बरोबर आहे. ही व्हॅल्यू इथं आपण काय करूया, इथं प्लेस करूया ऍट 25 डिग्री सेल्सिअस. मग काय मिळेल पहा, ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल, दॅट इज स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल, मायनस 0.0592 अपॉन नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्वॉल्व किती आहेत पहा, 3. सो देअरफॉर 3 इंटू लॉग ऑफ. नाउ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स. आता पहा कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत पहा, क्रोमियम 3+ आयन इज अ प्रोडक्ट. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ क्रोमियम +3 आयन, त्याचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत, 1 आहेत. देअरफॉर इंटू सेकंड प्रोडक्ट कोणता आहे पहा, सेकंड प्रोडक्ट आहे Fe2+. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ Fe+2, बरोबर आहे. नाउ आता त्याचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत पहा, नंबर ऑफ मोल्स 3 आहेत, 3. हो, रेश टू 3 मिळेल, रेश टू 3, याची पॉवर काय मिळेल, रेश टू 3 अपॉन. नाउ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स पहा, रिॲक्टंट कोणता आहे, फर्स्ट रिॲक्टंट आहे क्रोमियम. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ क्रोमियम इंटू सेकंड रिॲक्टंट कोणता आहे, 3 मोल्स ऑफ Fe3+ आयन, बरोबर आहे. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ Fe3+ आयन, ओके. त्याचे नंबर ऑफ मोल्स किती आहेत पहा, नंबर ऑफ मोल्स आहेत 3. सो नंबर ऑफ मोल्स 3 आहेत म्हणजे रेश टू 3 मिळाला, रेश टू 3, ओके. आता या केसमध्ये पहा तुम्हाला हे मिळालं नस्ट इक्वेशन. पण इथं तुम्ही जर हे ऑब्झर्व केलं तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ क्रोमियम काय मिळेल पहा, इट इज अ प्युअर इलेक्ट्रोड. प्युअर इलेक्ट्रोड आहे, त्याच्या ग्राउंड स्टेटमध्ये आहे, त्यामुळे याचं कॉन्सन्ट्रेशन काय मिळेल, 1 मिळेल. मग तुम्ही याची इथं व्हॅल्यू काय पुटअप करू शकता, 1 पुटअप करू शकता. अँड दिस वन इज द नस्ट इक्वेशन. हे झालं नस्ट इक्वेशन फॉर फर्स्ट रिॲक्शन, बरोबर आहे का, फर्स्ट रिॲक्शनसाठी. आता आपण सेकंड रिॲक्शनसाठी सॉल्व्ह करूया. पहा सेकंड रिॲक्शन काय आहे, मी न्यू स्लाइड फॉर्म करतो पहा त्यासाठी. पहा रिॲक्शन काय आहे, ॲल्युमिनियम +3 आयन aqueous, it gains 3 electron to form aluminium solid.
ओके. आता ही हाफ सेल रिॲक्शन आहे पहा, इट इज अ हाफ सेल रिॲक्शन, इट इज नॉट अ कम्प्लीट सेल रिॲक्शन. बरोबर आहे का? ही रिॲक्शन कशी आहे? हाफ सेल रिॲक्शन. बरोबर आहे. मग आपण काय करूया, ॲट 25°C, ॲट 25°C आपण सॉल्व्ह करूया. पहा काय मिळेल. पहा ई सेल that is potential of cell is equal to E naught cell that is standard potential of cell minus 25°C म्हटल्यानंतर काय आला पाहिजे पहा, 0.0592 अपॉन n into log to the base 10 of concentrations of products अपॉन concentrations of reactants. बरोबर आहे. मग आता इथं हा झाला फॉर्म्युला. आता आपण इथं व्हॅल्यू पुटअप करूया पहा. सो ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल मायनस 0.0592 अपॉन पहा इथं एन ची व्हॅल्यू किती आहे पहा, नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्वॉल्ड, नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्वॉल्ड किती आहे, 3 आहेत, इंटू लॉग टू द बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. पहा कोणता प्रोडक्ट आहे, ॲल्युमिनियम सॉलिड. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲल्युमिनियम सॉलिड अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. पहा Al+3, कॉन्सन्ट्रेशन ऑफ Al+3 येते का लक्षामध्ये पहा. सो इन दिस केस आता इथं हा जो कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲल्युमिनियम आहे, ॲल्युमिनियम इट इज अ प्युअर इलेक्ट्रोड, ॲल्युमिनियम प्युअर सॉलिड इलेक्ट्रोड इन इट्स ग्राउंड स्टेट. याचं कॉन्सन्ट्रेशन काय मिळालं पाहिजे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲल्युमिनियम मिळालं पाहिजे 1. मग ही व्हॅल्यू आपण इथं पुटअप करूया. मग फायनल तुम्हाला काय मिळेल पहा, देअरफॉर by using Nernst equation, E cell potential of cell is equal to E naught cell means standard potential of cell minus 0.0592 upon 3 into log to the base 10 of 1 upon concentration of aluminium+3 ion. Okay, so this one is the final Nernst equation to find out potential of cell. So in this way we can use Nernst equation to find out potential of cell. हे पहा मेन बेसिक कन्सेप्ट तुमचा क्लिअर असला पाहिजे. Why we are going to study Nernst equation? आपण Nernst equation का स्टडी करतोय, टू फाइंड आउट पोटेन्शियल ऑफ सेल, टू फाइंड आउट पोटेन्शियल ऑफ सेल. मग पोटेन्शियल ऑफ सेलमध्ये, बरोबर, पोटेन्शियल ऑफ सेलमध्ये आणि हा जो स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेलमध्ये काय डिफरन्स आहे. सो ई सेल इट इज द पोटेन्शियल ऑफ सेल ॲट वर्किंग कंडिशन. हे वर्किंग कंडिशनचं पोटेन्शियल आहे कोणतं, ई सेल, बरोबर. आणि हा जो E0 सेल आहे, E0 सेल मीन्स स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल, बरोबर आहे. इट इज पोटेन्शियल गिवन ऑन द बॅटरी, इट इज पोटेन्शियल गिवन ऑन द सेल बाय कंपनी इन इट स्टँडर्ड स्टेट. बरोबर की जसं पहा, जसं तुम्ही मार्केटमधून एखादं व्हेकल आणता, एखादी बाईक आणता, बरोबर आहे, एखादी बाईक आणता. फॉर एक्झाम्पल आपण ऑलरेडी हे एक्झाम्पल डिस्कस केले. पहा एखादी स्कूटर तुम्ही मार्केटमधून आणली, पहा स्कूटर, कंपनीनं मायलेज किती दिलंय, कंपनीनं मायलेज दिलंय 62 किलोमीटर पर लिटर, म्हणजे ते झालं E0, 62 किलोमीटर पर लिटर, हे झालं स्टँडर्ड. हे काय झालं, स्टँडर्ड, बरोबर आहे का. बट मी जेव्हा वर्किंग करायला लागलो, मी जेव्हा ती स्कूटर चालवायला लागलो, ओके, ती स्कूटर जेव्हा मी चालवतोय तेव्हा मला मायलेज किती मिळालं, 40 किलोमीटर पर लिटर. हे झालं ग्राउंडवरचं ॲक्च्युअल कंडिशन, हे झालं ई म्हणजे लक्षात येते का, ई म्हणजे पोटेन्शियल ऑफ सेल. ओके, सो हे 62 किलोमीटर पर लिटर म्हणजे झालं स्टँडर्ड आणि हे झालं वर्किंग. ओके, तसं इथं ई सेल अँड E0 सेल. सो फायनली Nernst equation is used to calculate potential of cell, that is E cell.